पत्रकारांनी समाजाच्या प्रश्नांची काळजी घ्यावी, आरोग्याची काळजी मी घेतो. आमदार रमेश अप्पा कराड. लोकशाहीत समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यात पत्रकारांचे मोठे योगदान आहे. पत्रकारांनी समाजाच्या सर्वांगीण प्रश्नांची काळजी घ्यावी. जिल्ह्यातील पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी MITच्या यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून आरोग्य सुरक्षा कवच देऊन मी घेतो, असे प्रतिपादन भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले. व्हॉइस ऑफ मीडिया आणि यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या जिल्ह्यातील पत्रकारांच्या आरोग्य शिबिराचा शुभारंभ आणि आयुष्मान भारत आरोग्य कार्डाचे वितरण आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते शनिवारी झाले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, MIT मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर NP जामदार, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, मराठवाडा विभागीय अध्यक्ष विजय चोरोडिया, मराठवाडा संघटक बालाजी फड, लातूर जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार, इलेक्ट्रॉनिक्स विभाग अध्यक्ष निशांत भद्रेश्वर, साप्ताहिक विभाग अध्यक्ष विष्णू अष्टेकर, शैक्षणिक विभाग अध्यक्ष चेतन कात्रे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार रमेश अप्पा कराड म्हणाले की पत्रकारांनी जे चांगले आहे ते चांगले म्हणून आणि वाईट आहे ते वाईट म्हणून समाजात सांगितले पाहिजे. मात्र चांगल्याचे वाईट आणि वाईटाचे चांगले अशी विसंगती पत्रकारांच्या हातून होऊ नये, अशी अपेक्षा व्यक्त करून व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या हिताचे काम व त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक केली जात असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी शासन पातळीवर जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे मी स्वतः पुढाकार घेऊन मदत करीन, अशी ग्वाही देऊन आमदार रमेश अप्पा कराड म्हणाले की लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील 70,000 कुटुंबांना MITच्या यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून त्यागमूर्ती प्रयागाक्का कराड आरोग्य सुरक्षा योजनेअंतर्गत दत्तक घेऊन त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे. त्याच धर्तीवर जिल्ह्यातील पत्रकारांना आरोग्य सुरक्षा कवच दिले जाईल, असे बोलून दाखविले. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात गरजू लाभार्थ्यांना विविध योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम केले असल्याची माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली. याप्रसंगी MITचे डॉक्टर NP जामदार, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, मराठवाडा अध्यक्ष विजय चोरोडिया यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त पत्रकार प्रशांत शेट्टे, संग्राम वाघमारे, विनोद नीला, विकास स्वामी यांचा सत्कार केला. आरोग्य शिबिरात उपस्थित 200हून अधिक पत्रकारांची तज्ज्ञ डॉक्टरमार्फत तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीतम सोनवणे यांनी केले. तर शेवटी जिल्हा कार्याध्यक्ष शहाजी पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.